नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सरांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. दिस इज द व्हिडिओ लेक्चर नंबर 20 फ्रॉम द रोटेशनल डायनामिक्स. ओके, अँड वी आर डिस्कसिंग ऑलवेज वी डिस्कस द प्रीवियस ईयर क्वेश्चन्स. ठीक आहे. द फर्स्ट वन इज फ्रॉम द महाराष्ट्र CET 2022 and the second one is from the NEET 2016. Okay, both the examples are the previous year, and the first one, the Maharashtra CET 2022, is the recent one. Okay, now see the solution for the first question. The first one is from the Maharashtra CET 2022. Now see, a can filled with water is revolved in a vertical circle of a radius r. Okay, there is a vertical circle of a radius r and the can is rotating, okay, revolving in a vertical circle. ठीक आहे. समजा एखादा ग्लास वगैरे आहे समजा, ठीक आहे, त्या ग्लासला आपण समजा काहीतरी बांधलेलं वगैरे आहे, तो ग्लास, तो जो काही ग्लास आहे, ओके, तो पाण्याने भरलेला आहे. समजा आपण इथं एक छोटासा ग्लास काढण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. समजा हा आपला ग्लास आहे, ठीक आहे, ओके, आणि हा ग्लास टोटली पाण्याने भरलेला आहे. ठीक आहे, टोटली पाण्याने भरलेला आहे आणि ह्या ग्लासला समजा आपण इथं कुठंतरी समजा टाय केलेला आहे आणि तो ग्लास आपण असा गरगर फिरवला. ठीक आहे, विच इज फिल्ड विथ अ वॉटर अँड मेकिंग अ सर्कल, वर्टिकल सर्कल हॅव्हिंग रेडियस आर, and water is just does not fall down. Okay, water is not falling down. Okay, water the okay, म्हणजे जो काही तिथं पाणी भरलेलं आहे, तो काही पाणी त्या जो काही कप आहे, जो काही बॉटल आहे, ओके, जे काही ग्लास आहे त्याच्या बाहेर येत नाही आहे. ओके, फुल स्टॉप. द टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन इज, ओके, आपल्याला हा जो काही भरलेला ग्लास आहे याचा काय विचारला आपला टाइम पिरियड. बघा, एकदम सिंपल आहे. बघा, velocity is nothing but a displacement upon time, therefore time is nothing but a displacement upon speed म्हणा किंवा velocity म्हणा. ठीक आहे. if you wants to find the time period, okay, then you should know the two physical quantities. The first one, okay, is the displacement. Okay, displacement. The first one is the displacement and the second physical quantity is nothing but the speed. म्हणजे तुम्हाला दोन गोष्टी माहिती पाहिजे, स्पीड आणि डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. आणि पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. ओके, इन द न्यूमरेटर ॲज यू कॅन सी वी वॉन्ट द फिजिकल क्वांटिटी डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. आणि टाइम पिरियड म्हणजे काय हो. ओके, समजा मी इथनं ए पॉईंटवरनं निघालो आणि इथं पुन्हा परत आलो. ओके, ए पॉईंटवर निघालो आणि पुन्हा इथं परत आलो, म्हणजे मी किती डिस्टन्स कव्हर करत आहे, सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. आणि देअरफॉर द डिस्प्लेसमेंट बिकम्स 2πr. ओके, अँड दे आर आस्किंग टू फाइंड द जस्ट स्पीड. म्हणजे आपल्याला आता जर टाइम पिरियड फाइंड आउट करायचा आहे, म्हणजे आपल्याला फक्त एक फिजिकल क्वांटिटीची आता गरज राहिली, ती म्हणजे काय, स्पीड. येत आहे लक्षात. ओके, टाइम पिरियड म्हणजे काय, ज्या गोष्टीपासून निघणं तिथं परत येणे, मग तिथंच परत येत आहोत म्हणजे आपण किती डिस्टन्स कव्हर करत आहोत, सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल. अँड व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल हॅव्हिंग रेडियस आर, दॅट इज नथिंग बट द 2π अँड रेडियस इज फॉर द गिवन सर्कल is r. Therefore the displacement is 2πr. Okay, so we need to find the speed, okay, to get the solution for the time period for the given example. आता बघा, आपला फक्त एकच टास्क राहिला, आपल्याला स्पीड फाइंड आउट करायचा आहे. चला बघा, एक लक्षात घ्या. ओके ओके, नेहमी लक्षात ठेवा, जसा आपला हा सरफेस आहे, ओके, वरचा अबाव सरफेस, ठीक आहे, तर यावर कोणता फोर्स राहतो, नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स. ओके, आता हा झाला ग्लास असा खाली. ठीक आहे, एक लक्षात ठेवा, जो हा झाला ग्लासचा सरफेस, त्याच्यामुळे इकडे कोणता फोर्स लागत आहे, नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स. आणि डाऊनवर्ड कोणता फोर्स राहतो, mg. कोणता फोर्स राहतो, mg. आणि हा फोर्स आहे टुवर्ड्स द सेंटर. कुठे आहे, टुवर्ड्स द सेंटर. येतं लक्षात. ओके, म्हणजे टुवर्ड्स द सेंटर आपल्याकडे फोर्स झाला n+mg. Okay, we have the force n plus mg which is toward the center. Okay, and as we know that if a particle or any body performing a circular motion, then the toward the center, which force, centripetal. Therefore the duty of centripetal force is done by the n plus mg force. येतं लक्षात. म्हणजे सेंट्रिपिटल फोर्सची ड्युटी तर कोण करून राहिला, n+mg. ठीक आहे. देअरफोर द सेंट्रिपिटल फोर्स इज बॅलन्सिंग द n+mg. किंवा मी जसं म्हटलं, तुम्हाला सर्क्युलर मोशन सांगताना बऱ्याचदा म्हटलं की जेव्हा जेव्हा सर्क्युलर मोशन आहे तेव्हा टुवर्ड्स द सेंटर सेंट्रिपिटल फोर्स राहतो. आणि सेंट्रिपिटल फोर्सची ड्युटी वेगवेगळ्या सिस्टममध्ये वेगवेगळे फोर्स करत असतात. जसं सूर्य आणि पृथ्वीमध्ये, ठीक आहे, सेंट्रिपिटल फोर्सची ड्युटी कोण करत आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग या केसमध्ये सेंट्रिपिटल फोर्सची ड्युटी कोण करत आहे, n+mg. ठीक आहे. देअरफॉर आय कॅन राईट n+mg. ओके, द फोर्स टुवर्ड द सेंटर, ओके, is nothing but mv² by r.
Okay, therefore the centripetal force, okay, the duty of the centripetal force is given by the n plus mg. ठीक आहे. बघा आता जो काही रिव्हॉल्युशन आहे, आता बघा जो काही तुम्ही ग्लास घेतला, त्याला टाय केला आणि व्हर्टिकल मोशनमध्ये फिरून राहिली, तर तुम्हाला त्याची स्पीड फास्ट ठेवावी लागते. कशी ठेवावी लागते? समजा तुम्ही जर स्पीड खाली म्हणजे कमी केली तर ती बॉटल किंवा त्या बॉटलमधलं तो ग्लास किंवा त्या ग्लासमधलं पाणी खाली पडण्याचा चान्सेस राहतं. पण आपल्याला एक कंडिशन दिली, डज नॉट falls down. Okay, the glass filled with the water and that water will does not falls. याचा अर्थ नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स किती राहतो? 0. स्पीड, ओके, एखाद्या गोष्टीला जसं स्पीड प्राप्त झाल्यामुळे नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स किती येतो? 0. त्याच्यामुळे तुमच्याकडे काय उरलं बघा, जस्ट mg दिस मच. ओके, mm गेट कॅन्सल. दे आर आस्किंग टू फाइंड द जस्ट वेलॉसिटी, देअरफॉर शिफ्टिंग दिस r on the left, on the right you got v square. They wants just बरोबर आहे ना? बरोबर आहे, ठीक आहे, बरोबर आहे. ओके, we want v not a v square, therefore taking square root on both side you got gr is nothing but the speed. Now keeping this formula of speed in this time period formula, okay, you will get the solution of time period for this system. Therefore t equals to 2 pi r. ठीक है, therefore velocity is square root of g into r. Now see, you can write 2 pi. Okay, r can be written as square root of r, square root of r. Okay, and in the denominator you have square root of g into, बघा याला आपण असं लिहू शकतो square root of r according to the laws of indices. square root a, square root b प्रोडक्ट मध्ये असताना सेपरेट करू शकतो. Therefore square root r get cancel. What remains? 2 pi square root of r by g. According to the laws of indices you can manage it in this way. Okay, therefore time period becomes 2 pi square root of r by g. 2 pi square root of r by g. Therefore the third one is the right one. Okay, बघा या फोर्थ ऑप्शन मध्ये काय केलं, रेसिप्रोकल गेला म्हणजे g वर गेला आणि r खाली आला, परंतु ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे, बघा आता एवढा क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की बघा महाराष्ट्र सीईटीचा 2022चा क्वेश्चन होता, क्वेश्चनची लेवल एकदम हायनेस. ओके, विच द क्वेश्चन ऑफ क्वालिटी इज टेंडिंग टू द नीट एक्झाम. ठीक आहे, तर बघा याच्यात आपल्याला दोन गोष्टी माहिती पाहिजे. एक तर सिम्पल टाइम पिरियडचा फॉर्म्युला, ठीक आहे, म्हणजे आपण जसं वेलॉसिटी म्हणजे डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम, देअरफॉर टाइम इकडे गेला वेलॉसिटी खाली आला किंवा स्पीड म्हणा. ठीक आहे, मग टाइम पिरियडचा अर्थ माहिती पाहिजे आपल्याला. They are just checking here the basic definitions. Okay, they are checking here the definition of time period. Time period म्हणजे काय? डिस्प्लेसमेंट अपॉन स्पीड. ओके, मग ते डिस्प्लेसमेंट कसं, टाइम पिरियडचा अर्थ माहायला पाहिजे काय, इनिशियल पासून तो फायनली तिथंच येतो. याचा अर्थ जो काही डिस्टन्स कव्हर करतो तो सर्क्युलर मोशनमध्ये ते सर्कम्फरन्स राहायला पाहिजे. ओके, डेट, ओके, ती गोष्ट चेक केली. स्पीड तर काही मोठी गोष्ट नाही. मग इथं सेंट्रिपिटल फोर्सची ड्युटी कोण करत आहे हे जर कॉम्बिनेशन कळालं तुम्हाला, आणि पुन्हा ते म्हटलं त्यांनी एक गोष्ट वापरली. ओके, द ग्लास फिल्ड विथ वॉटर अँड द वॉटर डज नॉट फॉलिंग डाऊन. ओके, दॅट्स वाय. का बरं असं होतं, वॉटर का बरं फॉल नाही होता याचा मग तुम्ही विचार केला पाहिजे की स्पीड जास्त असल्यामुळे, आणि जेव्हा जेव्हा स्पीड जास्त राहतो तेव्हा नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स किती राहतो? 0. याचा लक्षात. ओके, जसं तुम्ही कारमध्ये बसलेला आहे आणि कार खूप फास्ट मूव्ह होऊन राहिली. ओके, द नॉर्मल रिॲक्टिंग फोर्स ॲक्टिंग ऑन युअर सरफेस बिकम्स 0 ड्यू टू वाय द कार इज मूव्हिंग विथ अ फास्ट स्पीड. क्लिअर? ओके, ह्या गोष्टी चेक केल्या. मग तर काही नाही, हे फॉर्म्युला इथं घ्यायचं. मग हे तर सिम्पल अल्जेब्रा आहे, लॉज ऑफ इंडायसेस. ओके, यू हॅव ऑलरेडी लर्न इन द स्टँडर्ड 8. नाव सी. ओके, वी विल मूव टू द सेकंड वन. The question is from the NEET 2016. Okay, we will see the solution for this. Now see, a disc and a sphere of same radius. ठीक आहे, आपण समजा एक डिस्क कन्सिडर केला, एक स्पियर कन्सिडर केला ज्याची रेडियस सेम आहे, बट डिफरंट मासेस रोल ऑफ अँड टू इन्क्लाइन प्लेन ऑफ द सेम अल्टिट्यूड अँड द लेंथ. ठीक आहे, म्हणजे दोन इन्क्लाइन प्लेन आहे. ठीक आहे, दोन इन्क्लाइन प्लेन आहे, दोघांचा अल्टिट्यूड आणि विड्थ कशी आहे? सेम. बघा आता हे भलेही जर इथं तुम्हाला जर एकसारखे नाही दिसले, परंतु हे दोन्ही कशी आहे? आयडेंटिकल. ओके, एकावर आहे डिस्क, ओके, एकावर आहे सॉलिड स्पियर. ठीक आहे, दोघांची रेडियस कशी आहे? सेम, बट हॅव्हिंग अ डिफरंट मासेस. ठीक आहे, सेम अल्टिट्यूड अँड विड्थ. क्लिअर? लेंथ. विच ऑफ द टू ऑब्जेक्ट्स गेट टू द बॉटम ऑफ द प्लेन फर्स्ट. ठीक आहे, याचा अर्थ काय म्हटलं बघा,
दोघांची रेडियस कशी आहे सेम, याचं मास आहे m1 याचं मास आहे m2. ओके दे हॅव गिवन इन द एक्झाम्पल्स ओके द टू ऑब्जेक्ट्स हॅव्हिंग अ सेम रेडियस बट डिफरंट मासेस ओके अँड दे आर रोलिंग ऑफ फ्रॉम द इन्क्लाइन सरफेस अँड दॅट इन्क्लाइन सरफेस हॅव्हिंग द सेम हाईट अँड द सेम लेंथ. क्लिअर. तर त्यांचं असं म्हणणं पडलं की या दोन ऑब्जेक्टपैकी कोणता ऑब्जेक्ट ओके इथे पहिले पोचतो. ठीक आहे, या सरफेसच्या बॉटमला पोचतो. ओके इन्क्लाइन ओके विच वन ऑफ द टू ओके विल गेट फर्स्ट टू द बॉटम ऑफ दॅट इन्क्लाइन प्लेन. क्लिअर. चला काही हरकत नाही. बघा याच्यासाठी बघा आपण रोलिंग मोशनमध्ये ओके इन्क्लाइन सरफेसवरून एखादा ऑब्जेक्ट जेव्हा मूव डाऊन करतो तर तेव्हा त्याच्यासाठी आपल्याला ॲसेलरेशनचा फॉर्म्युला माहिती आहे. पण ॲसेलरेशनचा फॉर्म्युला तिथे आपण कॅल्क्युलेटही केलेला राहतो, g sin theta divided by 1 plus k square by r square. Okay, this is the formula for acceleration okay when a body okay moving down from the inclined surface. What is formula? g sin theta upon 1 plus k square by r square. ठीक आहे. बघा आता दोन्ही इन्क्लाइन सरफेस सेम होते त्याच्यामुळे जो काय अँगल ऑफ इन्क्लिनेशन होता थिटा सेम, त्याच्यामुळे साइन थिटा दोघांसाठी कसा राहतो सेम. ओके अँड जी इज नथिंग बट द ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ओके विच इज कॉमन फॉर द all the objects okay which are on the earth. ठीक आहे, म्हणजे जे काही सगळे ऑब्जेक्ट्स पृथ्वीवर आहेत त्यांच्यासाठी ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी थिटा सेम असल्यामुळे म्हणजे वरची फिजिकल क्वांटिटी सगळ्यांसाठी कसं आहे सेम. वन तर कॉन्स्टंट झाला मग काय चेंज होणार के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. ठीक आहे. बघा के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर ठीक आहे एकदम काढण्याचं एकदम सिम्पल मेथड पण आहे. ओके देर इज अ सिम्पल मेथड टू फाइंड आउट द के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर ओके रिगार्डिंग दॅट गिवन ऑब्जेक्ट. ओके अँड समजा तुम्हाला आठवलंही नाही, समजा के स्क्वेअर बाय आर स्क्वेअरची जसं आता मला माहीत आहे के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर डिस्कसाठी किती आहे 1/2 आणि के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर सॉलिड काय हां स्पेअरसाठी किती आहे 2/5 हे मला माहिती आहे. ठीक आहे. बघा कसं काढायचं, जसं मोमेंट ऑफ एनर्जीचा जनरल फॉर्म्युला mk स्क्वेअर. ठीक आहे. मोमेंट ऑफ एनर्जी ऑफ अ डिस्क किती आहे mr स्क्वेअर 1/2 mr स्क्वेअर. ठीक आहे. This is the general formula of moment of inertia, mass and perpendicular distance square. This is the formula of a moment of inertia of a disk. ठीक है. If you compare, okay, on the left hand side you see there is a moment of inertia. Therefore, you can compare the right hand side. Okay, on comparing the right hand side, mm get cancel. What remains? K square. ठीक है, equals to r square divided by 2. You want k square by r square. Therefore, shifting r square on the left hand side, k square by r square becomes a 1/2. Therefore, k square by r square, the ratio of k square by r square for a disk is nothing but the 1/2. Okay. In the same way, you can find for the solid sphere. ठीक आहे. बघा सॉलिड स्पिअरसाठी पण घेऊया आपण मोमेंट ऑफ इनर्शिया mk स्क्वेअर, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पिअर 2/5 mr square. Therefore, comparing okay the right hand side mm get cancelled, k square equals to 2/5 r square. Therefore, shifting r square on the left hand side, therefore the ratio of k square by r square for the solid sphere becomes 2/5. क्लिअर. या दोन व्हॅल्यू इथं पुट करायचे. ठीक आहे. नाव सी वी विल मूव टू द लास्ट आता बघा ओके नाव सी द ॲसेलरेशन g sin theta plus 1 plus ओके ॲसेलरेशन फॉर स्पियर घेऊ के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर सॉलिड स्पिअरसाठी किती आहे 2/5. ठीक आहे. ॲसेलरेशन फॉर अ डिस्क g sin theta अपॉन 1 प्लस डिस्क 1/2. ठीक आहे. आता बघा 2/5 म्हणजे 0.4 प्लस 1 म्हणजे g sin theta अपॉन 1.4. ठीक आहे. दिस इज ॲसेलरेशन फॉर सॉलिड स्पियर अँड दिस इज ॲसेलरेशन फॉर डिस्क g sin theta अपॉन 1/2 1.5 ओके 1.5. ओके बघा आता g sin theta दोन्ही फॉर्म्युलामध्ये कशी आहे सेम. आता बघा ॲसेलरेशन आणि खालच्या व्हॅल्यूमध्ये कसं रिलेशन आहे इनव्हर्सली, त्याच्यामुळे खालची व्हॅल्यू जेवढी कमी तेवढं हे जास्त. ठीक आहे. या दोनपैकी कोणाची व्हॅल्यू लहान आहे सॉलिड स्पिअरसाठी, त्याच्यामुळे ॲसेलरेशन ऑफ सॉलिड स्पिअर याच्यापेक्षा कसं राहणार जास्त, कारण की याचं न्यूमरेटर डिनॉमिनेटर हां याचा डिनॉमिनेटर बघा कमी आहे, डिनॉमिनेटर कमी तर ही व्हॅल्यू जास्त. तर पुरं ॲसेलरेशन ऑफ अ सॉलिड स्पिअर इज ग्रेटर दॅन द ॲसेलरेशन ऑफ अ डिस्क. ठीक आहे. हे आपलं कन्क्लुजन निघालं. ठीक आहे. मग त्यांनी काय विचारलं कोणता मग या ॲसेलरेशनचं या ऑब्जेक्टचं ॲसेलरेशन जास्त आहे त्याच्यामुळे हा ऑब्जेक्ट सॉलिड स्पिअर लवकर पोहोचला. ठीक आहे.
देअरफॉर ऑप्शन नंबर 4th वन इज द करेक्ट वन. त्यांनी तेच विचारलं ना, विच वन ऑफ द which one of the two objects get to the bottom on that inclined surface. Which object get to the bottom? Solid sphere. ओके, त्यांनी पहिला ऑप्शन बोथ म्हटलं, डिपेंड्स ऑन देअर मासेस. ठीक आहे. आणि सेकंड काय म्हटलं, डिस्क नाही स्पियर. डिपेंड्स ऑन देअर मासेस का बरं नाही आहेत, कारण की ॲक्सेलरेशनच्या फॉर्म्युलामध्ये कुठंच मास दिसत नाही, त्याच्यामुळे हा ऑप्शन कॅन्सल झाला. ठीक आहे. द रिमेनिंग 4th वन इज द करेक्ट वन. ओके, बघा तुम्हाला जर हा उपक्रम आवडत चालला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो थँक्यू फॉर वॉचिंग. सी इन द नेक्स्ट व्हिडिओ.